कैसा रे हाँ बरो मुई चालो पसरायचे की तोर पास पसरायचे आणि चेड्डी मेटे कोण सांगत रे तुका ओरड मरे तू तकली ना मुई रे आता आता पसरायचे चेड्डी घे पायता म्हण मरे पैसे पडला काय चोयता तू पडाय तर पैसे जर गटरा ना बरं ते आम्ही गावाच्या दादा काय नाही रे गावाकडे बाकी रेसरा गेला चल गाड्या समजून हांव कित्याक घेवन तर वचोन घेवन येता पळयता आय पयल्या बरें अरे ना मरे तू असो ना कितू होगोता नी हांवूच का जारी रे हांव गर्लफ्रेंडा थिंग गेलो किस मारपा न्ही रे गर्लफ्रेंडान चाय आपयलो म्हाका ताका हांव च्या पिवपा गेलो हांव वयशी काय नाही रे पेपर कोणा सांग रे तू कैसा बाप वैसा बेटा तुगे पाय असलो काय म्हणून असं म्हणतो तो हाव असली त्या पार कोण बोल नी उत्तर म्हणा शुगर तुगे मामी बिता असता तो ताजा जाल मोठं रे भाई रे सगळे बिताय किती उलोय ना तो आज सांगू किती उलोय ना किती शांत राहतो तो